नमस्कार काव्य रसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो। मित्रांनो, जागतिक महिला दिन आता अगदी जवळ आलाय, त्यामुळे आपण आज एक मराठी कविता महिलांवरची एक सादर करूया। स्त्री जन्म हीच कविता दैनिक नवाकाळला 8 मार्च 2019 रोजी प्रसिद्ध झाली होती आणि त्याला वाचकांचा चांगला प्रतिसाद मिळाला होता। म्हणजे मला आठवतं त्या दिवशी मी एका लग्नाला मुलुंडच्या हॉलवर होतो, तर तिथे मला जवळजवळ 7-8 फोन आले होते। स्त्री जन्म वर्षानुवर्षे पूजते मी वडाला, वर्षानुवर्षे पूजते मी वडाला, व्रतवैकल्य सारी माझ्याच वाट्याला। वर्षानुवर्षे पूजते मी वडाला, व्रतवैकल्य सारी माझ्याच वाट्याला। उपास तपास करून भजते देवाला, उपास तपास करून भजते देवाला। तरी का दुःखे सतावती मला, तरी का दुःखे सतावती मला। पिढ्यानपिढ्या जळाले निर्दोष असूनही, पिढ्यानपिढ्या जळाले निर्दोष असूनही अजूनही जळते आहे वाली कुणी नाही, अजूनही जळते आहे वाली कुणी नाही। जुगार बाई बाटली व्यसने केली तुम्ही, जुगार बाई बाटली व्यसने केली तुम्ही। विसरता कसे तुमच्यासारखीच माणसे आम्ही, विसरता कसे तुमच्यासारखीच माणसे आम्ही। आम्ही वारस नव्हे म्हणून गर्भात मारता, आम्ही वारस नव्हे म्हणून गर्भात मारता। जन्म मिळाला तर कधी कोडकौतुकही करता, जन्म मिळाला तर क्वचित कधी कोडकौतुकही करता। मुलगी म्हणून घरकामाची जबाबदारी टाकता, मुलगी म्हणून घरकामाची जबाबदारी टाकता। प्राधान्य मात्र नेहमी मुलालाच देता, प्राधान्य मात्र नेहमीच मुलाला देता। बालपणापासून असतो भाऊ बापाचा धाक, बालपणापासून असतो भाऊ बापाचा धाक। लग्नानंतर नवऱ्याच्या तालावर नाच, लग्नानंतर नवऱ्याच्या तालावर नाच। वृद्धापकाळात मुलाच्या मर्जीवर जगणे, वृद्धापकाळात मुलांच्या मर्जीवर जगणे। अख्खा जन्मच आमचा असतो भोग भोगणे, अख्खा जन्मच आमचा असतो भोग भोगणे। म्हणशी नर नारीविना अधुरा, म्हणशी किंवा म्हणतात नर नारीविना अधुरा। पूज्य मानशी अर्धा नारी नटेश्वरा, म्हणशी नर नारीविना अधुरा। पूज्य मानशी अर्ध नारी नटेश्वरा। आई बहीण पत्नी मुलगी म्हणून साथ देई जन्मभरा, आई बहीण पत्नी मुलगी म्हणून साथ देई जन्मभरा। हक्क नको, हक्क नको पण माणूस म्हणून तरी विचार करा, हक्क नको पण निदान माणूस म्हणून तरी विचार करा। धन्यवाद मित्रांनो, कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। अर्थात ही कविता सर्वसामान्य स्त्रियांची झाली। आताच्या काळात स्त्रिया थोड्या बदलल्यात। म्हणजे मला कांजूरमार्गवरून, आता मी नाव विसरलो, एका माणसाचा फोन आला होता संध्याकाळी, तो थोडा माझ्याशी भांडला। ही कविता प्रसिद्ध नवाकाळ झाली, नवाकाळमध्ये झाली तेव्हा। सकाळी जे फोन आले 7-8 ते कविता चांगली आणि त्याने खूप सत्य मांडलं तसं सांगितलं। पण त्या माणसाची तक्रार होती की तुम्ही हे जुन्या स्त्रियांविषयी लिहिलेलं आहे, आताच्या स्त्रिया अशा नाही आहेत, आताच्या ज्या घरात सुना आहेत त्या सुनेना त्रास नाही तर सुनाचा त्रास सासवांना देतात किंवा घरच्या माणसाने देतात। ते आपल्या तालावर नाचवतात, ते आमच्या तालावर नाचत नाहीत असं। तर मी म्हटलं साहेब, काही बाबतीत किंवा तुमच्या बाबतीत असेल आणि मीही बघतोय हे खरं आहे, होतं असं। तर तो म्हणाला मग तसं कविता लिहा। मी म्हटलं हां तशी लिहू, पण हे सुद्धा खोटं नाही ना। असंख्य स्त्रिया जळतात, जाळून मारलं जातं, छळ होतो, जात होतो, हे पिढ्यानपिढ्या चाललं आहे हजारो वर्ष। मग त्याच्यावर ही कविता लिही तर नाही ते लिहा, ती बरोबर आहे तुमची, पण आता नवीन कविता एक लिहा की जे सुना त्रास देतात, नवीन मुली ज्या त्रास देतात म्हणजे सासरच्या माणसांना, त्याच्यावर एक कविता लिहा। त्यामुळे आतासुद्धा कोणाचं अशी तक्रार असू दे म्हणून मी हे इतकं निवेदन केलं, सांगितलं की तेव्हाचा अनुभव सांगितला 2019चा मला आलेला वाचकांचा। धन्यवाद, परत भेटू एक मालवणी कविता भेटू। धन्यवाद।